बघा आता आज आपला पॉवर पॉइंटचा इराचे 45 आणि 46वा सेशन, याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॅक्टिकल करायचे ते आपण बघणार आहे. प्लस इराचे जे सेशन आहे ते पण आपण सोडून घेणार. इरा 45 आणि 46 हे आपण आज बघणार आहे. तर त्यातला 45चा प्रोसेस फोलिओ बघू. काय सांगितलेलं प्रोसेस फोलिओ मध्ये, तर संदर्भ साहित्य दिलेल्या टेम्पलेटचा वापर करून खालील तुम्हाला आवडेल असे प्रेझेंटेशन बनवा. बरोबर, तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने प्रेझेंटेशन बनवायचं. आता प्रेझेंटेशन बनवायला मी शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अडचण यायला नको. बघा काय संदर्भ साहित्य ते ओपन करतोय मी. बघा हे बघा संदर्भ साहित्य. पर्सनल कॉम्प्युटरची माहिती तुम्हाला दिली. डेस्कटॉप आपण कॉम्प्युटरची माहितीचं एक प्रेझेंटेशन बनवलेलं आहे, टाइप ऑफ कॉम्प्युटर. पण हे पर्सनल कॉम्प्युटरचे जे 5 प्रकार आहेत त्या 5 प्रकारचं हे चित्र घेऊन तुम्ही प्रेझेंटेशन इथून कॉपी पेस्ट करू शकतात. त्या चित्रांना ही माहिती कॉपी पेस्ट करायची, छानपैकी हेडिंग विथ कंटेंटची स्लाइड घ्यायच्या, 2 कंटेंटच्या, एकात पिक्चर ठेवायचं, एकामध्ये तुम्ही माहिती आणि वरती हेडिंग, आणि मग त्याला छान डिझाईन करा, त्याला अॅनिमेशन इफेक्ट द्या, स्लाइडचे वेगवेगळे ट्रान्झिशन इफेक्ट द्या. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या. बरोबर करणार. मग उद्या मला प्रत्येकाने हे प्रेझेंटेशन तुम्हाला दाखवायचं. हो करतो मी क्लोज. जाऊ पुढे. पुढचा प्रोसेस फोलिओ 46 नंबर. त्यातही सेम सांगितलेली की संदर्भ साहित्यात तुम्हाला काही मटेरियल ठेवलेलं आहे, त्या मटेरियलवर तुम्हाला तुमच्या आवडीने प्रेझेंटेशन बनवायचं. मग काय मटेरियल आहे ते बघू आपण. इथे इंटरनेट अँड वेब याच्यावरची माहिती तुम्हाला दिलेली आहेत, आणि ही माहितीचं प्रेझेंटेशन तुम्हाला काय करायचंय, बनवायचं. याच्यात काही पिक्चर्स दिलेले नाहीये. तुम्हाला वाटलं तुम्ही पिक्चर ऍड करू शकता इंटरनेट थ्रू, किंवा मग तसंही तुम्ही टेक्स्टचं बनवलं प्रेझेंटेशन तरी चालू शकेल. ठीक आहे. असे 45 आणि 46 दोन प्रेझेंटेशन तुमचे तुम्हाला बनवायचे. पुढे बघा, डू इट युअरसेल्फ. 45 नंबरचं डू इट युअरसेल्फ काय आहे ते बघू आपण. In given presentation in slide number 2, insert picture of your choice from your computer using insert tab. तुमच्या चॉईसचं एक पिक्चर स्लाइड नंबर 2 वर काय करायचंय, इन्सर्ट. बघा इथं स्लाइड नंबर 2 वर मला जावं लागेल. मी क्लिक करतो. केलं. आता काय करायचंय, पिक्चर इन्सर्ट करायचं म्हटल्यावर मला कुठे जावं लागेल, इन्सर्ट टॅब वर जावं लागेल. बघा इथं इन्सर्ट टॅब. इन्सर्ट टॅब मध्ये तुम्हाला पिक्चर इन्सर्ट करायचं म्हटलं, हा पिक्चर इन्सर्ट मध्ये पिक्चर. आणि मग तुम्हाला तुमच्या आवडीचं जे काही चित्र असेल ते निवडा. मी हे निवडलं आणि इथे इन्सर्ट म्हटलं. बघा या ठिकाणी पिक्चर आलेलं आहे, आणि मग इथे ते ठेवलं मी, आणि इथं सबमिट करू. आता आपण सबमिट बटनला मी क्लिक करतो. सबमिट होईल. प्रश्न चुकवू नका, मार्क कमी होतील. 41व्या सेशन पासून तुम्हाला ती काळजी तुम्हाला घ्यायची, लक्षात. बघा पुढचा प्रश्न. इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट रेक्टँगल शेप युजिंग इन्सर्ट टॅब. बघा रेक्टँगल शेप इन्सर्ट करायचा आहे, आणि दिलेल्या प्रेझेंटेशन मध्ये कोणत्या स्लाइडवर सांगितलेलं नाहीये. मी मॅक्झिमाइज करतो, क्लोज करतो. हे जे आलेलं आहे ते. मग या स्लाइडवर मला शेप इन्सर्ट करायचा, मग मी जातो या इन्सर्ट टॅब मध्ये. बरोबर, इन्सर्ट मध्ये मला काय करायला लागेल, इथं शेप इन्सर्ट करायचा आहे. मग शेपला मी क्लिक केलं, आणि कोणता, रेक्टँगल शेप. बघा रेक्टँगल शेप मी इथून निवडतोय. निवडला, आणि इथं मग ड्रॉ केला. आला इथे रेक्टँगल शेप आला, आणि मग काय करायचं, सबमिट. बघा सबमिट झाला. हा पण प्रश्न पूर्ण झाला. पुढचा प्रश्न येतोय समोर तुमच्या. इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट एनी इमेज फ्रॉम युअर कॉम्प्युटर युजिंग इन्सर्ट टॅब. बघा पुन्हा सेम प्रश्न, पहिल्या प्रश्नासारखाच. पॉवर पॉइंट ओपन होतोय. स्टार्ट केल्यानंतर मॅक्झिमाइज करतो. एक प्रेझेंटेशन दिले, तिथे एक पिक्चर इन्सर्ट करायचंय. पुढे जावं लागेल इथे इन्सर्ट टॅब मध्ये. इन्सर्ट टॅब वर आपण गेलो, त्याच्यामध्ये पिक्चर ऑप्शन आहे. बघा इथे पिक्चर, याला क्लिक करतो.
आणि त्यातून एक पिक्चर काय करतो, निवड. बघ हे पिक्चर मी निवडलं आणि इन्सर्टला क्लिक केलं. बघा या ठिकाणी पिक्चर आलं. मी साईडला उचलून त्याला इथं ठेवलं. ओके, आणि सबमिट करायचंय. मिनिमाइज केला आणि मग मी सबमिट करतो. इथं झालं, सबमिट झाला प्रश्न. आला पुढचा. इन गिव्हन प्रेझेंटेशन इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स अँड एंटर टेक्स्ट. त्याच्यामध्ये ही टेक्स्ट तुम्हाला इन्सर्ट करायची. एक टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा. पुन्हा मॅक्झिमाइज करतो. इन्सर्ट करायचं म्हटलं मला इन्सर्ट टॅबवर जावं लागेल. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये टेक्स्ट बॉक्स आहे बघा. इथे टेक्स्ट बॉक्स आहे. हा बघा, हा टेक्स्ट बॉक्स. आणि त्यातला मी पहिलाच टेक्स्ट बॉक्स इथं निवडणार. ड्रॉ करायचा. ड्रॉ केला आणि टाकला इथं. त्याच्यात मला टेक्स्ट टाकायची. मी याच्यावर राईट क्लिक करणार आणि राईट क्लिक करून ऍड टेक्स्ट म्हणून कमांड असते त्याच्यामध्ये. परत टाकतो मी एकदा. इन्सर्ट वर गेलो, टेक्स्ट बॉक्स घेतला, इथे ड्रॉ केला. बघा ऑटोमॅटिकली त्यात तसं कर्सर आला. आता कर्सर आला. मी टायपिंग करतो इथं. टायपिंग माझं पूर्ण झालं. क्लिक केलं बाजूला आणि मग सबमिट करतोय. सबमिट. पुढचा इन गिव्हन इन डिस्प्ले प्रेझेंटेशन इन्सर्ट इमेज ऑफ युअर चॉईस युझिंग इन्सर्ट टॅब. 3 प्रश्न आले याच्यामध्ये पिक्चरचे. मॅक्झिमाइज करतो मी. मला इन्सर्ट टॅब मध्ये जावं लागेल. इथं इन्सर्ट टॅबला क्लिक केलं. त्याच्यामध्ये पिक्चर बघा. इथे पिक्चर कमांड आहे. त्यातून पाहिजे ते हवं ते चित्र सिलेक्ट करतो. बघा हे चित्र सिलेक्ट केलं मी आणि इथे इन्सर्टला बटनाला मी काय करणार, क्लिक करणार आणि चित्र आलंय. चित्र मी पाहिजे त्या पोझिशनला ठेवणार आणि मग नंतर सबमिट म्हणणार. झालं सबमिट. असे 5 प्रश्न जे होते ते सगळे पूर्ण झाले. बरोबर. पुढे बघू. पुढे आहे सिम्युलेशन क्वेश्चन. सिम्युलेशन क्वेश्चन मध्ये काय बघू आपण. बघा स्टार्ट करतो मी. बघा प्रश्न आलाय समोर. इन्सर्ट डेट अँड टाइम इन्सर्ट करायची. मग मी इन्सर्ट टॅबला जातोय. इन्सर्ट टॅब मध्ये मला डेट अँड टाइम इन्सर्ट करायचे. बघा इथं डेट अँड टाइम ऑप्शन, याला क्लिक करतोय मी आणि मग हे बघा इथे डेट अँड टाइम याला चेक बॉक्सला ऑन करा. बरोबर. आणि मग काय म्हणा, इथून पाहिजे तशा डेटचा फॉर्मॅट पण तुम्ही निवडू शकता. डेट अँड टाइम दोन्ही घ्यायचे म्हटल्यावर मी दोन्ही सिलेक्ट करणार. बघा आणि अप्लाय म्हटलं तर सगळ्यांना, अप्लाय ऑल म्हटलं तर सर्वांना. सिम्युलेशन क्वेश्चनच्या स्टेप्स लक्षात ठेवत चला, कारण की त्याला काही ऑप्शन नाहीये दुसरा. कुठे क्लिक होत नाही. एंड एक्झाम करतो आणि इथं थांबू आपण. ठीक आहे. आता या डू इट युअर सेल्फ 46 नंबरचं डू इट युअर सेल्फ काय आहे बघू. स्टार्ट करतो मी. स्टार्ट एक्झाम. In display presentation, select the table given slide number 3. Apply the table style of your choice. तुमच्या चॉईसने द्यायची. And change its cell shading color red. रेड द्यायचा त्याचा शेल शेडिंग. स्लाइड नंबर 3 वर मला पहिले जावं लागेल. तर बघा स्लाइड नंबर 3 गेलो. बघा हा टेबल आहे इथं. या टेबलला मी सिलेक्ट करतो इथं. बघ झाला सिलेक्ट. याला पहिले टेबलची स्टाईल द्यायची. मग कुठं जाणार आपण, टेबल टूल मध्ये, डिझाईन मध्ये. डिझाईन मध्ये गेलो.
डिझाईन मध्ये इथं भरपूर टेबल स्टाईल आहेत, यातून कोणती एक निवडायची आपल्या चॉईसने आणि ती अप्लाय करायची. नंतर मग त्याला बॉर्डरचा सेल कलर द्यायचा आपल्याला. बघा इथून शेडिंग आहे, शेडिंग मधून तुम्हाला रेड द्यायला लावला, इथं रेड ऑप्शन निवडायचा. कुठं? शेडिंग मध्ये. आणि कोणत्या शेडिंग मध्ये? डिझाईन मध्ये शेडिंग ऑप्शन आहे बघा, आहे ना. बघा इथं डिझाईन टॅब आहे, या डिझाईन टॅब मध्ये इथं हा शेडिंग ऑप्शन आहे आणि शेडिंग मध्ये आपण हा रेड कलर आपल्याला निवडायला लावला. अशा 2 कमांड तुम्हाला इथं द्यायच्या आहे. झालं. टेबल सिलेक्ट शेडिंग दिलं, सबमिट केला, प्रश्न झाला. इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट पिक्चर ऑफ युअर चॉईस फ्रॉम डेस्कटॉप. डेस्कटॉप वरून घ्यायचं पिक्चर आपल्याला. स्टार्ट करा. लोकेशन निवडणं खूप गरजेचं आहे, नाही तर प्रश्न चुकतो. वा डिफॉल्ट लोकेशन वरून घेऊ नका. बघा कुठे जावं लागेल मला? इन्सर्ट मध्ये जावं लागेल. इन्सर्ट, त्याच्यामध्ये पिक्चर घ्यायचं. इथं पिक्चर, पिक्चर घेतल्यानंतर कुठून घ्यायचं आपल्याला? डेस्कटॉप वरून. बघा म्हणून मी इथं डेस्कटॉप सिलेक्ट केला. याच्यामध्ये माझ्याकडे इथं डाउनलोडेड एक पिक्चर आहे, ते मी निवडतो आणि इन्सर्ट म्हणतोय. झालं. बघा हे पिक्चर इथे इन्सर्ट झालं आहे. झालं इन्सर्ट. आणि मग आता काय करा? सबमिट करा. झाला, सबमिट झाला. इन गिवन प्रेझेंटेशन इन्सर्ट ब्लँक स्लाइड. ब्लँक स्लाइड इन्सर्ट करा असं म्हटलं. करतोय मी. स्टार्ट. इन्सर्ट वर जायचं. इन्सर्ट मधून जाऊ किंवा मग होमवर पण आहे. इन्सर्ट मध्ये बघा न्यू स्लाइड. न्यू स्लाइड मध्ये इथं ब्लँक स्लाइड तुम्हाला घ्यायची. ब्लँक स्लाइड. ओके झाली इन्सर्ट. आली नवीन ब्लँक स्लाइड. आणि मग काय करायचं? इथं सबमिट करा. झाला सबमिट प्रश्न. पुढे बघा इन गिवन डिस्प्ले प्रेझेंटेशन इन्सर्ट पिक्चर ऑफ युअर चॉईस फ्रॉम युअर डेस्कटॉप. डेस्कटॉप वरूनच चित्र आणायचंय आपल्याला पुन्हा. आलं प्रेझेंटेशन, मॅक्झिमाइज करतो. इन्सर्ट वर जातो मी. इथं इन्सर्ट मध्ये काय घ्यायचं? पिक्चर घ्यायचं. पिक्चर. आणि कुठून घ्यायचं? डेस्कटॉप वरून. म्हणून मला इथं वरती जावं लागेल. बघा इथं डेस्कटॉप घेतला, निवडला. आणि डेस्कटॉप मधून मग आता हे 2 नंबरचं चित्र मी घेतो, लोगो, आणि इन्सर्ट म्हणतो. बघा आलं इथं चित्र, बरोबर. आणि हे चित्र आल्यानंतर काय करायचं? इन्सर्ट म्हणायचं आणि सबमिट करायचं, बरोबर ना. पुढे 5वा इन डिस्प्ले प्रेझेंटेशन इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स. आणि त्याच्यामध्ये ही टेक्स्ट आपल्याला टाईप करायची. टेक्स्ट बॉक्स टाकू. मॅक्झिमाइज करतो. इन्सर्ट करायचे म्हटल्यावर इन्सर्ट टॅबवर मला जावं लागेल. याच्यासाठी बघा इन्सर्ट टॅब, टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा. बघा ह्या ठिकाणी टेक्स्ट बॉक्स आहे. आला टेक्स्ट बॉक्स आणि इथं ड्रॉ केला. बघा आता याच्यामध्ये मला टेक्स्ट टाईप करायची. मी इथं टेक्स्ट टाईप करतोय. केली टाईप. झालं. बाजूला क्लिक करा आणि मग नंतर काय करा? सबमिट करा प्रश्न. सबमिट झाले. 5ही प्रश्न आपले पूर्ण झाले. एंड करतो. टेस्ट एंड एक्झामने ओके म्हटलं. अशा पद्धतीने आपला हा टॉपिक काय झाला इथं कंप्लीट झाला. पुढे आहे सिम्युलेशन क्वेश्चन. सिम्युलेशन क्वेश्चन काय 46 चं बघून घेऊ. सिम्युलेशन क्वेश्चन स्टार्ट करतो मी. अलाइनमेंट. बघा अलाइनमेंट सेट करायची. लेफ्ट अलाइनमेंट. कोणत्या टेक्स्टची लेफ्ट अलाइनमेंट सेट करायची? पहिले आपण प्रश्न वाचून बघू.
बघा इथं म्हटलंय नाऊ चेंज द अलाइनमेंट ऑफ द टेक्स्ट. बघा याची टेक्स्ट हे बघा इथे दिलेलं आहे ना. याची अलाइनमेंट आता सध्या सेंटर आहेत, ती आपल्याला काय करायची आहे, लेफ्ट करायची आहे. करू, त्याला सिलेक्ट करू. इथं अलाइनमेंट हा सोपा ऑप्शन आहे. आणि अलाइनमेंट पॅराग्राफ ग्रुप मध्ये आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कोणती अलाइनमेंट द्यायची, इथं लेफ्ट अलाइन. बघा लेफ्ट अलाइन. झाला, तो पण प्रश्न पूर्ण झाला. एंड एक्झाम करू आणि संपू. पुढे आता आपल्याला आन्सर समरी तुम्हाला दिलेली आहे 45 आणि 46 नंबर. बरोबर. त्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ पाथ लर्निंग, नॉलेज चेक आणि सेशन कंप्लीशन टेस्ट एवढे टॉपिक्स तुम्हाला द्यायचे. बघा या पद्धतीने तुम्ही समरी तयार करायची आहे. बरोबर. आणि मग नंतर तुम्हाला त्याची टेस्ट येईल आणि टेस्ट आल्यानंतर ती टेस्ट काय करायची, सॉल्व करायची आणि तुम्ही समरी तयार करायची. बघा पुढे आहे 46 नंबर. 46 नंबरचे सेल्फ पाथ लर्निंग, नॉलेज चेक आणि सेशन कंप्लीशन टेस्ट. याची तुम्हाला टेस्ट घ्यायची आहे आणि त्याची अशा पद्धतीने समरी तुम्हाला तयार करायची आहे. 46 नंबर. आता याच्यानंतर तुम्हाला टेस्ट येईल 45 आणि 46 नंबरची लेक्चर झाल्यानंतर. ती लेक्चर झाल्यानंतर आलेल्या टेस्ट सोडवायची आणि या पद्धतीने छानशी समरी तयार करायची आणि मगच तुम्ही इरा सोडवायचं. ठीक आहे. तर आपण इथं मग थांबतोय. कोणाला काही अडचण आहे याच्यामध्ये?